सायबर गुन्हे रोखण्यासाठी दक्षता घ्या. लॉटरी, खरेदी विक्री, विदेशात नोकरी अशा ईमेल पासून सावध रहा. पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्याकडून जनहितार्थ जारी. मुसळधार पावसामुळे खारेपाटण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. खारेपाटण सह संपूर्ण पंचक्रोशीतील लोकांना या पूर परिस्थितीचा फटका बसला आहे. आज शनिवारी खारेपाटणचा आठवडा बाजार, परंतु बाजारात पुरेसा भाजीपालाच उपलब्ध नसल्याने लोकांचे फार हाल होत आहेत. या सर्व परिस्थितीची दखल घेऊन आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून आज खारेपाटण मध्ये मोफत भाजीपाला वाटप करण्यात आलं. इंटरनेटचा वापर काळजीपूर्वक करा. इंटरनेटवर व्यक्तिगत माहिती सुरक्षित राहील याची काळजी घ्या. पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्याकडून जनहितार्थ जारी. खारेपाटण मधल्या जैनवाडी, मच्छी मार्केट परिसर तसेच खारेपाटण बाजारपेठेत असलेल्या दुकानांमध्ये तसेच घरांमध्ये पाणी शिरून लोकांचं अपरिमित नुकसान झालंय. लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा होत नसल्याने आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मार्केटमध्ये भाजी काय बसतंय, आता नंदिनी कांबळे हे त्याच्यापासून काय भाजी आलेली नाही आणि सगळं मार्केट बंद असल्यामुळं सगळं आणि रस्ता बिस्ता सगळं बंद आहे. याच्यामुळं पाणी काढलेलं नाही म्हणा ते काय भाजी कुठली काय आलेली नाही आणि महाग मुलकाजी झालेली आहे भाजी. याच्यापासून सगळी लोक भाजी करते. आमची नुकसान झाली आहे. आमची भाजी खूप होऊन गेलेली आहे. आज अर्धी आम्ही भाजी घेतलेली पूर्ण काही इकलेलं सुद्धा नाही. त्यात सगळे आमचे नुकसान झालेले आहे आणि आज सरी भाजी लईच महाग आम्ही घेतलेली आहे. तरी सुद्धा ते हे करून आज शनिवारी खारेपाटणचा आठवडा बाजार असल्याने संपूर्ण पंचक्रोशीतल्या गावातील लोक खारेपाटणच्या आठवडा बाजारात जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी येतात. परंतु आज खारेपाटणच्या आठवडा बाजाराची खूप बिकट अवस्था पाहण्यास मिळाली. सोलापूरवरून येणारे सर्व मार्ग बंद असल्यामुळे भाजीचा सध्या तुटवडा आहे. टमाट्याशिवाय बाजारात काहीच नाही. आता बाकी भाजीचा हे सगळं तुटवडा आहे आता बाजारात. आठवडा बाजारात भाजीपाला उपलब्ध नसल्याने अनेक ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागला. भाजीपाला खूप महागला होता. फार कमी दुकानांमध्ये भाजीपाला उपलब्ध असल्याने उपलब्ध असलेला भाजीपाला विकत घेण्यासाठी ग्राहकांची फार मोठ्या प्रमाणात झुंबड उडाली होती. चार दिवस जो पूरग्रस्त भाग खूप जास्त त्यामुळे या ठिकाणची स्थानिक आमदारांनी नितेश राणे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पाहणी केल्यानंतर लगेचच या ठिकाणी दोन दिवस काल दूध वाटप झालं, आज आवश्यक वस्तू म्हणून भाजी वाटप करण्यात आलेला आहे. आणि हे शासनाची वाट न बघता आमदारांनी स्वखर्च ही भाजी उपलब्ध होत नव्हती तरी अन्य ठिकाणून परराज्यातून उपलब्ध करून या ठिकाणी भाजी वाटप आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी भाजी वाटप करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर लोकांकडे यावेळी उपासमारीची वेळ आलेली असताना पण या लोकांची आवश्यक गरजा बघून आमदार नितेश साहेबांनी या ठिकाणी भाजी वाटप वाटले, त्यामुळे जनतेतून लोकांतून या ठिकाणी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून शनिवारी खारेपाटणमध्ये मोफत भाजीपाला वाटप करण्यात आलं. पंचक्रोशीतील लोकांना कोबी, फ्लॉवर, कोथिंबीर अशा भाज्यांचं वाटप करण्यात आलं. खारेपाटणमध्ये मोफत भाजीपाला वाटप करण्यात आल्यानं खारेपाटणसह संपूर्ण पंचक्रोशीतील लोकांमधून समाधान व्यक्त होत आहे. लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केल्यानं लोकांना थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळाला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बाळा जठार, विभागीय अध्यक्ष सूर्यकांत भालेकर, माजी महिला बाल कल्याण सभापती रत्नप्रभा वळुंज, पंचायत समिती सदस्य तृप्ती माळवदे, उज्ज्वला चिके, रफिक नाईक, संदेश धुमाळे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर कुबल, माजी अध्यक्ष मंगेश गुरव, योगेश गोडवे, संतोष पाटणकर, प्रमोद निगरे, वीरेंद्र चिके, योगेश पाटणकर, शेखर शिंदे तसेच खारेपाटण ग्रामस्थ व स्वाभिमान कार्यकर्ते उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, कोकण नाव, वैभववाडी. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव .com.